हाय, कसे आहात सगळे? तर आमचा बापू तुम्हाला का सगळ्यांना जेवायला बोलवतात. हा जेवाय समजेल आता जीवतोय बघा. आता वाजल्यात 12:30. हा नळाखाली गेल तू हा मोटर चालू करायची. आता जायचं वर भिजवायला. बाजरी केली ती भिजवायची. पाऊस काय येईना. होय आप्पा, आता येणार नाही हो आप्पा जेवल्याशिवाय. हा हा तुम्हाला पटलं तर टाका एखादी कमेंट बिमेंट. हे अश्विनी बघा कशी आपली बसते. तिला काय आहे, मोकळी आपली. हो हा असं हा. तुम्ही हाय म्हणले आम्हाला काय काळजी का? नाही नाही हाय की नाही काळजी काय. हा लय दिवसात ना बापू नव्हताच, म्हणजे घरी नव्हताच. हा कुठे जायचं काय नको, त्याच्यामुळे बापू काम असायचं हो. व्हिडिओ रानात जातो आपलं. हा पदशीर या जेवायला समधी जणी. आका ताय बाय हे समधी जणी. हा या जेवायला. हाय वांग्याची भाजी केली पदशीर. कसली केली वांग्याची भाजी बघू तर. हाय आपले हाय मस्त. ओलीशी आणली होती वांगी. कुठून आणली आहे ओलीशी? पारवडीहून आणली होती येता येता. बापूंच्या बहिणीच्यात आणलेली वांगी. मावशींच्यात आहेत आमच्या, आहे का? तर जीव द्या बापूंला. बापूंला आधीच उशीर झाला जेवायला. तर इकडे रेशमा कुठं निघाली काय नको शर्ट घाला. कुठ चालली? कालचं काम राहिलेलं पुरं करायचं. कुठलं? इकडे बघ, माती उचलायची राहिली. उचलू थांब की जरा. आता जीवलंय तर थांब जरा वेळ. वातावरण मस्त झालंय. काय इकडं कसला लव काढलाय बघा की. आणि कशी झाडं लावलेत बघितलं असेल तुम्ही. त्यात कशी झाडं बिडं लावल्यात मस्त. वातावरण छान झालंय बरं का. आबाळ येते पण पाऊस काय येई नाही. जाऊ द्या. इकडं अजून आत्यांचं काय चाललंय. लय शांत शांत वाटतंय. आता आमची पोरं सगळी शाळेत गेल्यात ना, ती लय शांत वाटतंय घरी. कालवाज नाही कोणाचाच. काय इकडं आत्या कशा नेहार बसल्या. तर झोप झाली आमच्या आत्याची एक. खोट वाटल पण आमच्या आत्यांची खरंच एक झोप झाली. कसे खोटं वाटतंय तिथं काय खोटं बोलायचं. खरोखरच झोपली. आपण आपलं सगळं खरं असतं. हा खोट नसतं काय. मग तर बाय कुठं चालली असली टोपी घालून? दाखव दाखव. ऊन तरी आहे का का? गोव्याची आठवण आले का काय तुला? बर घाल घाल घाल. दाखव कशी दिसते. नाही आता नुसती जाळी ती. दाखव की घालून. त्यांनी बघितली की मी घातलेली. कस काय दिसते आपली रेशमा. काय नाही, कंटाळा आलाय आज. कर्म नाही काय होय नाही का नाही. काय झालंय काय नाही. काय झालंय काय माहिती. गोठून गेला की कर्म. दाजी आमचं गेलं नाही तर लय कालवा असतो दाजींचा, आहे का नाही. आणि इकडं एक माणूस आहे की पण काही नुसता लुळत असतो. काय सकाळ झोपला नाही का झोपली का? झोपलाय का झोपली सांग बरं. काय माहित नाही. खरं सांग का झोपली. काय का झोपलाय सांग. झोपतो का याला हिला कोपऱ्यात घालून. झोपला नाही का ते सांगा सकाळ. का झोपली ती सांग. मला माहित नाही पण झोपलाय तुम्ही सकाळ. का झोपली ती सांग. नाही माहित मला. झोपा तुम्ही, तुम्हाला नाही कोण डिस्टर्ब करत. तर काय नाही, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.